हाय फ्रेंड्स. तरुण दिसायला कुणाला आवडत नाही. सुंदर काळे भोर घनदाट केस, सुंदर चकचकीत चमकणारी त्वचा, डोळ्यांवर चष्मा नाही, आपले सगळे सांधे छान, आपले मसल्स एकदम सुगठीत, हे सगळं असायला किती छान वाटतं ना. हे आपल्याला असं वाटतं की फक्त मॉडेल्समध्येच हे दिसायला मिळतं. पण जर आपण प्रयत्न केला तर आपल्याला सुद्धा असं दिसायला काही हरकत नाहीये खरं तर. पण आजकालच्या जीवनशैलीमुळे काय होतंय की आपलं जागरण खूप होतं, आपलं खाणं पिणं बाहेरचं होत असतं आणि त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, तेलाचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये खूप टॉक्सिन्स तयार होत असतात आणि आपल्या शरीरामधले जे चांगले घटक आहेत ते खराब होतात आणि टॉक्सिन्सचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळे वयाच्या आधीच म्हणजे हल्ली तर मी बघते की 20-25व्या वर्षीच मुलींचे केस पांढरे व्हायला लागलेत, केस विरळ व्हायला लागलेत, केसांची वाढ थांबलेली आहे. लवकरच्या वयातच दृष्टी खराब झालेली आहे. कुणाकुणाला तर 30मध्ये 35मध्येच डोळ्याखाली असे क्रोफिट किंवा रिंकल्स दिसायला लागलेले आहेत. 30-35 मुली हल्ली अँटी रिंकल क्रीम वापरतायत. त्वचेमध्ये जो तुकतुकीतपणा पाहिजे तो कमी होऊन ड्रायनेस यायला लागलेला आहे. मग ह्या सगळ्या वार्धक्याची जी लक्षणं आहेत ही आपल्याला थांबवता येतील का? आणि आपण अँटी एजिंग जे म्हणतो ते अँटी एजिंग आपल्याला करता येईल का? तर हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना अँटी एजिंग साठी एक सुपर फूड ह्याच्याबद्दल सांगणार आहे. खूप वर्षांअगोदर म्हणजे जेव्हा देव आणि दानव होते त्या काळामध्ये देव आणि दानव यांनी अमृत मंथन केलं समुद्रामध्ये आणि अमृत मंथन करताना त्याच्यामधनं त्या अमृताचा एक थेंब जमिनीवर येऊन सांडला आणि त्या जमिनीतून त्या अमृताच्या थेंबामुळे एक वृक्ष निर्माण झाला आणि तो वृक्ष म्हणजे आवळा. त्या आवळ्याचा आपण आयुर्वेदामध्ये अमृत म्हणून उल्लेख करतो. या आवळ्यामध्ये 5 रस असतात. आयुर्वेदामध्ये आहारात 6 रस असतात असे सांगितलेले आहेत. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. तर आवळ्यामध्ये यातले 5 रस आहेत. जेव्हा आपण आवळा खातो तेव्हा आपल्याला तो खूप आंबट लागतो, पण त्याच्यावर आपण पाणी प्यायलो तर ते आपल्याला मधुर म्हणजे गोड लागतं. तर हा आवळा जो आहे ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत. हा आवळा जर आपण दररोज घेतला तर याचा आपल्याला खूप छान उपयोग होतो आणि तो आपल्या शरीरामधल्या टॉक्सिन्सला काढून टाकायला मदत करतो. केसांचा पांढरेपणा घालवायला मदत करतो. केसांची वाढ चांगली होते, आपली स्किन चांगली होते. आमलकी किंवा आवळ्याला रसायन असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आपलं तारुण्य टिकवून ठेवण्याकरता आवळ्याचा खूप उपयोग होतो. आवळ्याचा दृष्टी चांगली होण्याकरता सुद्धा उपयोग होतो. आवळा जर तुम्ही रोज कंझ्युम केलात तर तो आपल्याला चष्माचा नंबर कमी करायला सुद्धा मदत होते. आवळा रोजच्या रोज घेतल्याने आपली स्किन तुकतुकीत होतेच, वर त्याच्यावरचे रिंकल्स कमी व्हायला सुद्धा आपल्याला ते मदत करतं. मग हा आवळा आपण फक्त आपल्याला एका पर्टिक्युलर सीझनमध्येच मिळत असतो. म्हणून या आवळ्याचं आपण काही विशिष्ट काही आपण करून ठेवू शकतो का की ज्याच्यामुळे सगळे तो जो आवळा आहे वर्षभर खाऊ शकतील. आणि आवळा हा खूप आंबट आणि थोडी वेगळी चव असलेला असल्यामुळे काय होतं की आपल्या घरातली लहान मुलं जी आहेत ती आवळा खायला नको करतात. आणि म्हणून मग मी आज तुम्हाला एक अशी रेसिपी सांगणार आहे की जी तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि आवळ्याचा उपयोग वर्षभर करू शकता. आणि हीच आवळ्याची रेसिपी लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर चला मग बघूया आपण आवळ्याचा मुरंबा कसा बनवतात तो.